आई मारी असा कोण असा तुम्ही कोण आहे मी एक आकस्मिक घटना विचार आणि आई तुझ्याला मात्र खटपट करतो ते तर तुझ्या भाई काय दोष नाही होता काय दोष ना भाई अरे भाई ने तो सड़क शाव भिकारी तो अनाथ तो अनाथ अशी तुझ्या उल्लेख रे तू अशी बोलले ना कधी काय अशी ना हा तुझ्याला इल्ल किती वर्षपर्यंत आमचं परत झाला एक दिवस शिर्डी साईबाबा दर्शन घेऊन परत येताना कानात एक वाटेर पारचे अनाथ परिस्थितीत असले तुझ्या लागेल त्या गाडी थांबवून त्या बादशाह मिठी मार घरावर होड केले माझ्या घरात येऊन 4-5 वर्षानंतर तू जन्मा येलो हजारे अनाथ खडो चला आपल्या घरात पाय दौडलो साक्षात शिर्डी होतो साक्षात शिर्डी साई तो शिर्डी साई हट अरे कोणा हरामात टॉप आमच्या घरात हात त्या कोरोनाच्या आस्थेचे वारिसदार कोण दोन तुम्ही काय पुरा इथे तू गेलात नावावर करू लायलो विजय तू गेलात नावावर करू लायलो या लोकांक दाखव ती तुगे नाटक ती आज ऐश्वर्यावर प्रेम करतो म्हणून खबर असताना मुद्दाम जाऊन तू ऐश्वर्यावर प्रेम करू लागलो कित्याक का म्हणल्या हे पळून हा पिश जाऊन मन आणि ही पुराय असते तुगे नावातून घेऊ द्या म्हण माझ्या प्रेमाक उजू लावू गेला प्रेम पिशाची तो प्रेम पिशाची आमगे जुएतले आणि मागो म्हणतले तू ऐश्वर्या म्हणता अजय पुता देवा देवा हे किती घडलं रे देवा माझ्या पुता किती झालं देवा माझ्या पुता किती झालं आणि ऐकून घ्या त्या घरात जर तर तुमको राव झाला जिच्या एक मुलात राहा ना करा तुम्ही किती म्हणते तरी लोकांना तोंडा लागता चला तिथं रोज या की मामी तुमका स्पेशल बिर्याणी तर वाटला या तुम्ही सावधान म्हणून आयशू सांगतो आयशू बलिया गो आयशू अयो माझे कर्म आयशू देवा आयशू देवा देवा हा माझा पडत कसं करतात मग पडत राव कसले कठोर शिक्षक किती दिल रे देवा सुनील केने अणतोड विजय पाटकेला आणि ऐश्वर्या पाटकेला का फायदा दिला ते तुम्ही घेऊ विजय आणि ऐश्वर्या विजय ऐश्वर्या
तशेंच लेखकाक पवन पुत्र संदीपानं लेखकाक 500 रुपये दिला त्या लेखकाने दिवचा पवन पुत्र संदीपाक देव बरो करू